नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शको, आज माझ्या सोबतीनं शिवसेनेची धडाडती तोफ अर्थात आमदार भास्कर जाधव आहेत. भास्कर जाधव सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आज दौऱ्यावरती आले होते. जाधव साहेब, आमदार वैभव नाईक यांच्या समर्थनार्थ रॅली काढलेली होती आणि या रॅलीमध्ये उपस्थितांना संबोधन करण्यासाठी आपण आलेले होता. नेमकं काय मार्गदर्शन केलंय किंवा काय नेमके तुमच्या मनातील भावना आहेत पुन्हा एकदा कोकणशाहीच्या दर्शकांसाठी? नमस्कार. विषय असा आहे की वैभव नाईक हे केवळ एक निमित्त आहेत. एक प्रतिकात्मक अशा पद्धतीचा आज मोर्चा आणि त्या मोर्चाला आम्ही सगळी मंडळी सामोरे गेलो. साधारणपणे गेले 4-5 वर्षापासून या देशामध्ये भारतीय जनता पार्टीकडून जो म्हणून विरोधक आहे त्या विरोधकाला नामोहरम करणं, त्याच्या खोट्यानाट्या चौकशा लावणं, त्याच्यावर खोटेनाटे आरोप करणं आणि त्या आरोपांची पूर्तता करता करता त्याला नाकास दम आणणं, नाकीनव आणणं आणि शेवटी त्याला हैराण करून त्याला आपल्या पक्षामध्ये घेणं आणि पक्षामध्ये घेतलं की नंतर त्या सगळ्या चौकशाही थांबतात, आरोपी थांबतात, त्या आरोपांची पूर्तता करण्याची त्याची जी काही यातायात असते, त्रास असतो, तो सगळा थांबतो. परंतु ही सगळा जो प्रकार आहे, ह्या सगळ्या ज्या घटना आहेत, ह्या लोकशाहीला अतिशय मारक आहेत. लोकशाही दुबळ्या करणाऱ्या आहेत. लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं आपल्याला जे विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे, भाषण स्वातंत्र्य दिलेलं आहे, लेखन स्वातंत्र्य दिलेलं आहे, या स्वातंत्र्यावरच यामुळं गदा येऊ पाहते आणि एक प्रकारचं तोंड दाबून मुक्याचा मार अशा पद्धतीनं आज बऱ्याच जणांची अवस्था झालेली आहे आणि तशाच पद्धतीनं वैभव नाईकांची ही अवस्था करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आणि ही लोकशाहीच धोक्यात येत असेल तर ती लोकशाही वाचवण्याकरता आपण सगळ्यांनी मिळून अशा घटनांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि याच भावनेतून आम्ही इथे आलेलो आहोत. निश्चित साहेब, खरं तर आपण त्या भाषणामध्ये राणेंवरती बरेच जे प्रहार आहेत हे आपल्या शब्दांमधनं केलं. तुमची नेमकी राणेंशी दुश्मनी काय ती खरं जाणून घ्यायची. असं आहे की ज्यांना कोणाला माहीत आहे आणि ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांना मी सांगतो की नारायणराव राणे आणि माझे अत्यंत घरचे संबंध होते. खाजगीमध्ये बघाल तर आजही आम्हाला एकमेकाच्या कुटुंबाबद्दल जिव्हाळा आहे. परंतु हा जिव्हाळा असताना 2009-10 साली त्यांच्या मोठ्या मुलानं, जे माजी खासदार आहेत, त्यांनी कारण नसताना माझं कार्यालय चिपळूणमध्ये फोडलं. वास्तविक माझ्या तोंडी जे शब्द घातले गेले ते तोंडातून माझ्या निघालेत का, ते मी बोललोय का, याची खात्री करायला हवी होती आणि ती खात्री न करता त्यांनी माझं कार्यालय फोडलं आणि म्हणून मग ते शब्द मी पुन्हा पुन्हा उच्चारले आणि आज सगळा महाराष्ट्र ते शब्द उच्चारतोय. याच्यामधून मुद्दा असा आहे की नारायणराव राणे ज्या वेळेला आमदार होते, कोकणाचे मंत्री होते, ते कोकणाचे शिवसेनेचे प्रमुख होते, त्यावेळेला एक राजापूरमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती. त्यावेळेला नारायणरावांनी संपूर्ण रत्नागिरी जिल्हा बंदची हाक दिली होती. शिवसेना भाजपाचा एकही आमदार त्यावेळेला त्यांच्या पाठीमागे उभा राहिला नाही, पण भास्कर जाधव त्यांच्या पाठीमागे उभा राहिला. ज्या वेळेला त्यांचा ओम गणेश हा बंगला जाळला गेला तेव्हा महाराष्ट्रातून पहिला जर कोण पोचला असेल तो एकटा भास्कर जाधव पोचला आणि भास्कर जाधवनी पोचून सुद्धा त्यावेळेला तिथं पोलीस स्टेशनमध्ये भास्कर जाधवनी जो काय रुद्रावतार दाखवला आणि पोलिसांच्या बाबतीत सुद्धा जे भास्कर जाधवनी केलं ते नारायणराव राणेंचे आणि माझे घरचे संबंध होते, त्यांचे माझे वैयक्तिक संबंध खूप चांगले होते, त्यातून हे सगळं घडलं. आणि म्हणून असे अनेक प्रसंग सांगेन की नारायणराव राणेंच्या पाठीमागं मी अनेक वेळा उभा राहिलेलो आहे. परंतु नारायणराव राणे मात्र माझ्या कुठल्या अडीअडचणीमध्ये, कुठल्या प्रसंगामध्ये माझ्या पाठीशी उभे राहिलेले नाहीत, हेही सांगून टाकतो. पण आमच्या एक कोकणातलं नेतृत्व म्हणून आपण त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून मी उभा राहिलो. पण तुमच्या मुलानं माझं कार्यालय तोडायचं, माझ्या कुटुंबाबद्दल काय वाटेल ते बोलायचं, मला एकेरी भाषेमध्ये शब्द त्या ठिकाणी करायचं, मग तुमच्या मुलांच्या नादाला लागण्यापेक्षा मी डायरेक्ट तुमच्यावरच प्रहार करणार. तुम्ही समजून घेतलं पाहिजे, त्यांनी कळलं पाहिजे की भास्कर जाधवला माझी मुलं बोलतात आणि भास्कर जाधव मला बोलतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की तुमच्या मुलांचं कर्तृत्व, तुमच्या मुलांची समाज प्रतिष्ठा, तुमच्या मुलांची योग्यता ही मला चांगली माहिती आहे, त्यामुळे मी तुमच्यावर प्रहार करतो. त्यांनी त्यांच्या मुलांना आवरलं पाहिजे. ते जर त्यांच्या मुलांना आवरत नसतील तर शेवटी मी अशी ही लढाई सुरू ठेवणारच.
निश्चित साहेब, पण नारायण राणेंवरती आरोप करताय, पण निलेश राणेंशी देखील आपण जे काही मगाशी भाषणांमध्ये आपण शब्दप्रयोग केला, आता आपण इथून मुंबईला निघून साहेब जाणार आहात, पुन्हा आपला कोकणशी निश्चित संबंध सिंधुदुर्गशी येणार आहे, पण जे काही जबरदस्त असं भाषण आपलं झालं होतं, या भाषणाचे परिणाम पुढील काही दिवसांमध्ये सिंधुदुर्गामध्ये उमटताना दिसतील असं आपल्याला वाटतं का? आणि दुसरी गोष्ट, त्यामुळे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा देखील प्रश्न निर्माण होऊ शकतो. तुम्ही नेमकं काय सांगाल? असं आहे की काहीही माझ्या भाषणानं काहीही कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही. ज्या काळामध्ये राणेंनी या जिल्ह्यामध्ये दहशत पसरवली, अनेकांना मारपीट केली, इथं अनेकांचे मुर्देसुद्धा पडलेले आहेत, त्यावेळेला एक प्रकारे न घाबरता गुरुनाथ कुलकर्णींसारखी माणसं त्यावेळेला या रत्नागिरी जे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नेतृत्व करत होते आणि त्यांच्या विरोधात आवाज उठवत होती, त्यावेळची अनेक माणसं आहेत. ती माणसं त्यावेळेला तोंड देतच होती, पण त्या काळामध्ये खूप मोठी दहशत, आदर हा नारायणराव राणेंबद्दल होता. परंतु सातत्यानं छोट्या मोठ्या माणसाला मारणं, छोट्या मोठ्या माणसाला धमकावणं तुम्ही एक वेळ करू शकता, पण तुमच्या पोरांचं काय, पोरांचं तुमच्या योगदान काय, तुमच्या पोरांचं कर्तृत्व कोण, तुमची मुलं, कोणाला मुलं नाही आहेत? आज आम्ही बोलतो, आमच्या मुलांच्या तोंडातून शब्द निघतो का? निघत नाही. काल तो निलेश राणे, आता म्हणजे अवजाऊच मी बोलतोय, अरे तुला बोलत नाही, पण त्याला काल मी बोलतो, तो निलेश राणे चिपळूणमध्ये गेला, त्याच्या वडिलांनी तो काय माझ्यावर बोलला, माझे वडील स्वर्गवासी झालेले आहेत, त्यांचा संबंध काय? ते राजकारणाशी ना, राजकारणात नाहीत, ते आज स्वर्गवासी झालेले आहेत, त्या वडिलांबद्दल तू वाटेल तर बोलतोस. आणि असं बोलत असताना आम्ही त्या वडिलांच्या पोटी जन्म घेतलेला आहे. तुम्ही कितीही गुंड असा, तुम्ही कितीही भाई असा, तुम्ही कितीही दादा असा, नाही तर तुम्ही कितीही लोकांच्या खुनाखुनी केलेल्या असा, कोण घाबरतो? ज्या बापाच्या पोटी आम्ही जन्म घेतला, त्या बापाला तुम्ही कारण नसताना जर ह्या राजकारणामध्ये ओढत असाल, त्या आज ते स्वर्गवासी झालेले असताना त्यांच्याबद्दल तुम्ही वाटेल ते बोलत असताल, कोण सहन करणार आहे? अरे तू काय सांगतो, तुझ्या बापाची योग्यता काय ती बघ ना. दोन शब्द तोंडातून बोलता येत ना, तू माझ्या बापाला रेमडिसिवीर बोलता येणार नाही, ऑक्सिमीटर बोलता येणार नाही, काय संबंध माझ्या बापाचा? तुझ्या बापाला बोलायला सांग, इथं काय बघ. साहेब, भास्कर जाधव म्हणजे महाराष्ट्रातलं एक आक्रमक नेतृत्व, ते भाषणातनं आणि एकूणच देहबोलीतनं नेहमी समोर येत असतं. शिवसेनेमध्ये म्हणजे आता एकूणच महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती ज्या काही घडामोडी घडत आहेत, खरं तर कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणूनच सुरुवातीपासून ओळखला जातो. आता याचा नेमका परिणाम काय कोकणच्या एकूणच राजकीय पटलावरती आम्हा पत्रकारांना आणि जनतेला पाहायला भेटेल? कारण की रत्नागिरीचे आमदार उदय सामंत हे देखील शिंदे गटात आहेत, आमच्या सिंधुदुर्गामधील दीपक भाई हे देखील शिंदे गटामध्ये आहेत. काय नेमका परिणाम पाहायला भेटेल? असं आहे, जो काय परिणाम व्हायचा आहे तो होईलच. शेवटी काळाच्या उदरामध्ये काय दडलेलं असेल ते तुम्हीही सांगू शकत नाही, मीही सांगू शकत नाही, हेही सांगू शकत नाही. परंतु आपली संस्कृती, आपले संस्कार, आपण एकमेकाबद्दल एक ठराविक मर्यादेपर्यंत, ठराविक काळापर्यंत आरोप प्रत्यारोप केले पाहिजेत. आज ह्यांनी शिवसेना सोडून 18-18.5 वर्ष झाली. सकाळ संध्याकाळ तुम्ही त्या उद्धवसाहेब ठाकरेंच्या नावाने शिव्या देता, सकाळ संध्याकाळ त्या शिवसेनेला शिव्या देता. अरे कशा करता? त्याच्यानंतर तुम्ही 15 वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं, त्याच्यानंतर 3-3.5 वर्ष तुम्ही भाजपमध्ये काम केलं. तुमचं काय कर्तृत्व, तुमचं काय काम ते सांगा ना. तुम्ही दुसऱ्या पक्षात गेल्यामुळे तो पक्ष किती वाढला तो लोकांना सांगा ना. मी आज सांगतो, हे राणे कुटुंबीय ज्या ज्या पक्षात जातील त्या त्या पक्षाचं वाटोळं ठरलेलं आहे, हे आज मी सांगून टाकतो. त्यांनी शिवसेनेत होते, शिवसेनेचे बाळासाहेबांनी यांना मुख्यमंत्री केले, शिवसेनेची सत्ता गेली यांच्यामुळे. ते काँग्रेसमध्ये गेले, कुठं काँग्रेस होती कोकण पट्ट्यात, ती काँग्रेसच संपली हे वाढायच्याऐवजी. आज आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाजपमध्ये गेले, भाजपचा एक जिल्हा परिषद सदस्यसुद्धा नाही. हे कसलं कर्तृत्व, हे कसलं नेतृत्व? अहो, तुम्हाला एवढी चांगली पदं मिळाली, एवढे चांगले तुम्हाला अधिकार पदं मिळाली, त्याच्यामध्ये लोकांची कामं करून, लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल आदराची भावना निर्माण करून तुम्ही तुमचा मान सन्मान वाढवा ना. ह्याला काय कळतंय, त्याला काय कळतंय, ह्याची काय लायकी, त्याची काय लायकी, ह्याची काय अवकात, त्याची काय अवकात. अहो, त्यांची मरू दे अवकात, तुमची अवकात काय ती सांगा. शिव्या देण्याच्या पलीकडं आणि दुसऱ्याला दोष देण्याच्या पलीकडं आपली अवकात काय ही लोकांना सांगा. ही माझी अवकात आहे आणि म्हणून लोकांनी माझं नेतृत्व स्वीकारावं. धाकदपटशाही तुम्हाला कशाला कराव्या लागतात? आम्हाला नाही कराव्या लागत. काल त्यांचा पोरगा तो काय, तो कोण तो आहे तो ना दाढीवाला,
काय नाव निलेश राणे. हां, तर तो काल नेमका चिपळूणमध्ये होता, माझ्या मतदारसंघात होता. अहो तिथं ग्वागरला भाजपची असलेली एक पण ग्रामपंचायत आली नाही. कुठं होत्या 2 त्या पण गेल्या सगळ्या. अरे याची काहीतरी खंत बाळगा. आणि तिथं आव्हान देऊन येतो, आता मी येणारच आहे ग्वागरमध्ये. काय करायला? तिथली झाडं वाढलेली तर तासायला काय करायला काय येणार आहेस? मागच्या वेळेला असा काँग्रेसमध्ये होता तेव्हा मला आव्हान दिलं की आता ग्वागरमधून मी पक्षाची जागा उभी करणार, नाही तर मी स्वतः उभा राहणार. तो काय स्वतः आलाच नाही, पण त्याचा एक उमेदवार उभा राहिला. मला मतं पडली 77,000 आणि त्याला मतं पडली 3,200. ही तुमची योग्यता. पुन्हा पुन्हा असं काय बोलायचं? किती वेळा बोलायचं? तुम्ही राणेंना आव्हान देताय. कोण राणे? कोण? असे कैक राणे आले नि गेले. स्वतः पलीकडे तुम्ही स्वतः कधी दुसऱ्याला मोठं केलेलं नाही. भास्करराव, खरं तर राजकीय व्यक्ती भेटल्यानंतर राजकारणावरती चर्चा होते. आम्ही पत्रकार देखील मुलाखती घेतो. पण अगदी 2 दिवसापूर्वीच आमच्या कोकणशाही न्यूज चॅनलचा पहिला वर्धापन दिन 15 ऑक्टोबरला झाला. आणि भास्करराव, त्या दिवशी आम्ही उद्योजक मेळावा घेतला. इकडच्या उद्योजकांना कुठंतरी, म्हणजे मी नेहमी सांगतो, आमचा उद्देश आहे इकडचा उद्योजक उभा झाला पाहिजे, उभा असलेला चालला पाहिजे आणि चालता उद्योजक धावला पाहिजे. आपण उद्योगाच्या बाजूने आहात का? कारण आमच्या कुलूप बंदाचा शाप लागलाय. अगदी हा माझे शेवटचे 2 प्रश्न आहेत. आपण उद्योगाच्या बाजूने आहात का? हा शाप मिटवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहात का? तुम्ही तुमच्या चॅनलच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उद्योजकांची परिषद घेतलीत. मी तुम्हाला धन्यवाद देतो. तुमच्या चॅनलला शुभेच्छा देतो. तुमच्या चॅनलकडून अशाच पद्धतीनं समाज उपयोगी, तरुणांच्या विकासाची, उन्नतीची आणि रोजगाराची, महिला संरक्षणाची, महिलांच्या एकंदरीत प्रबोधनाची कामं पुन्हा पुन्हा होत जावो, अशा प्रकारच्या शुभेच्छा. आता हा उद्योजकांचा मेळावा घेतला, त्याला प्रमुख कोण बोलवलं होतं तेवढं सांगा आधी. उद्योजक मेळाव्याला साहेब सर्व क्षेत्रातील राजकीय मंडळी होती. पण त्याचबरोबर ह्या प्रकल्प, ह्या ज्या कोकणामध्ये सीवरचा प्रकल्प असेल, रिफायनरीचा प्रकल्प असेल, ह्या प्रकल्पाविषयीची माहिती देणारे जे काही प्रमुख वक्ते होते, हे मुंबईतनं आपण या कार्यक्रमासाठी निमंत्रित केले. अहो पण मग तुमच्या जिल्ह्यामधले केंद्रामध्ये मध्यम, लघु आणि सूक्ष्म, त्यांना सूक्ष्म म्हणण्याचा राग येईल, सूक्ष्म मंत्री जे केंद्रामध्ये आहेत ते जे सांगतात मी हे केलं, मी ते, त्यांना का नाही बोलवलं एवढं चांगल्या परिषदेला? याचा अर्थ तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आपल्या जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं ते व्यक्ती मोठी होते, जिल्हा मोठा होणार नाही. तेच आम्ही सांगतो. जाऊ द्या, नका विषय आता तो पुढं तुम्ही. आणि म्हणून मी तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही व्यवसायाच्या बाजूनात की नाही. मी माझ्या संपूर्ण 40 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये 22 वर्ष शिवसेनेचं काम केलं, 15 वर्ष राष्ट्रवादीचं काम केलं आणि गेले 3.5 वर्ष पुन्हा शिवसेनेचं काम करतोय. 40 वर्षाच्या राजकीय इतिहासामध्ये एकही व्यवसाय बंद पाडण्याकरता, एकाही व्यवसायावर मोर्चा किंवा एकाही व्यवसायाला त्या ठिकाणी दहाक दपटशाही हे काही केलं नाही. याचं कारण असं आहे की तरुणांच्या हाताला जर काम मिळायला पाहिजे असेल तर इंडस्ट्री वाढली पाहिजे. आणि इंडस्ट्री वाढली नाही तर लोकांना रोजगार मिळणार नाही. त्यामुळं मी रोजगाराच्या जिथे जिथे संधी उपलब्ध होतात त्याच्या बाजूने उभा असतो, विरोधात नाही. माझा थेट शेवटचा प्रश्न आहे आपल्याला साहेब. रत्नागिरी रिफायनरी प्रकल्प येतोय, त्या प्रकल्पामुळे बऱ्याच जणांना रोजगार भेटणार आहे असंही सांगितलं जात आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्गात होणारा सीवर्ड प्रकल्प, या प्रकल्पांबाबत शिवसेनेची पुढची नेमकी भूमिका काय असणार आहे? आपली भूमिका काय असणार आहे? पहिली गोष्ट, शिवसेना ही नेहमी जनतेच्या बाजूने उभी असते. आपण खास करून रत्नागिरी जिल्ह्यातला ग्रीन रिफायनरी प्रकल्पाबद्दल मला प्रश्न विचारलात. मी आजही सांगतो की ग्रीन रिफायनरी प्रकल्प हा झाला पाहिजे, व्हायला पाहिजे आणि त्यातून लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. पण हा प्रकल्प होणार आहे का? भारतीय जनता पार्टी केवळ शिवसेनेला बदनाम करण्याकरता म्हणून हे रचलेलं षडयंत्र आहे भारतीय जनता पार्टीने. आज तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेंनी पत्र दिले ना, हा प्रकल्प करून घ्या, बारसूला जागा उपलब्ध करून दिले ना. आता केंद्रामध्ये सत्ता कोणाची आहे? राज्यामध्ये सत्ता कोणाची आहे? भाजपाचीच आहे ना. मग त्यांनी 3 लाख कोटीचा प्रकल्प पण आणावा, 1 लाख लोकांना रोजगार पण द्यावेत. आमच्या शुभेच्छा आहेत, पाठिंबा आहेत. पण मी तुम्हाला आज सांगतो, भाजपा ह्यातलं काहीही करणार नाही. वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प दरवाज्यात आलेला, लाख लोकांना जवळजवळ रोजगार मिळणारा प्रकल्प तरुणांच्या पोटावर लात मारल्यासारखा भाजपानं आणि विद्यमान शिंदे सरकारनं गुजरातला पाठवला. तुम्ही काय विश्वास ठेवता ह्यांच्यावर? हे भाजपवाले फक्त बोमाबोम करण्यामध्ये, त्याच्या ठिकाणी
लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करणं एवढंच भाजपाचं काम आहे. त्यामुळे भाजपाकडून हे प्रकल्प होत असेल तर आमचा पाठिंबा. साहेब मला मग एक सांगा, भाजपाविषयी आपण सांगितलं, एक शेवटचा माझा प्रश्न आहे, पण इकडचे जे खासदार आहेत विनायक राऊत जे आपल्याच पक्षाचे आहेत ते मात्र या प्रकल्पाला कडाडून आजही विरोध करतायत. एका बाजूला म्हणजे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे हे असताना त्यांनी पत्र दिलं होतं आणि दुसऱ्या त्यांच्याच पक्षाचे जे विद्यमान खासदार आहेत या प्रकल्पाला विरोध करतायत. मग नेमकी ही भूमिका काय आहे शिवसेनेची ती समजत नाही. मला माहीत नाही की अशा प्रकारचं खासदार विनायक राऊतांनी पत्र दिलंय का हे मला माहीत नाही. परंतु मी एवढंच सांगतो की भारतीय जनता पार्टी प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी गैरसमज पसरवते, प्रत्येक ठिकाणी भेदभाव निर्माण करते, प्रत्येक ठिकाणी ते अशा पद्धतीच्या अफवा पसरवण्याचं काम करतायत. माझी खात्री आहे की विनायक राऊत असतील, आमचे राजन साळवी असतील किंवा आम्ही सगळे हे खरोखरच रोजगार येणार असेल तर आमचे लोक विरोध करत असतील याच्यावर विश्वास अजिबात नाही. धन्यवाद. आता लवकरच दिवाळी येते. दिवाळीच्या निमित्तानं तुमच्या चॅनलला आणि तुमच्या सर्व ग्राहकांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. साहेब आपल्याबरोबर भास्करराव जाधव होते आणि त्यांनी सविस्तर जी भूमिका आहे आपली एकूणच प्रकल्पांबाबत असेल, राजकीय भूमिका असेल, हे आपल्याशी बोलताना मांडले. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.